बऱ्याच प्रतीक्षेनंतर मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तसा गुरुवारी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचे महाराष्ट्रभरात स्वागत होत आहे. दरम्यान या निर्णयाबाबत साहित्यिक, नाट्यक्षेत्र आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त करत प्रतिक्रिया दिल्या असून याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार व केंद्र सरकारचे अभिनंदन केले आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे समस्त मराठी भाषिक आज अतिशय आनंदात आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक दशकांपासून सुरू असलेल्या संघर्षाला आज सुवर्णाक्षणांनी नोंद केलेली आहे. म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या सगळ्यांचे आम्ही सगळ्यांजण ऋणी आहोत की तुमच्या नेतृत्वामध्ये आज मराठी भाषेला खऱ्या अर्थाने अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरसुद्धा मराठी भाषेला एक वेगळं गौरवाचं स्थान प्राप्त होणार आहे. त्या ठिकाणी संशोधन, रोजगार या संदर्भात विपुल संधी निर्माण होतील. 1500 ते 2000 वर्ष जुने जे ऐतिहासिक ग्रंथ आहेत, जे लेख आहेत, अशा सगळ्यांचं आता डिजिटलायझेशन होईल. विद्यापीठामध्ये स्वतंत्र विद्यापीठ निर्माण करण्याच्या दृष्टीनेसुद्धा आता प्रयत्न करता येईल. आणि एवढंच नव्हे तर मराठी भाषिक अभ्यासकांसाठी देशभरात कुठेही आता त्यांना मोठ्या प्रमाणात मोकळीक मिळेल, संधी मिळेल. आणि म्हणून समस्त मराठी भाषकांसाठी हा आजचा दिवस अतिशय सुवर्णक्षणाचा आहे, आनंदाचा आहे. ज्ञानेश्वरांपासून तुकारामांपर्यंत, नामदेवांपासून तर आताच्या गदी माडगुळकरांपर्यंत या सगळ्यांनी मराठी भाषेच्या वैभवशाली प्रवासामध्ये जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाचं आज खऱ्या अर्थाने चीज झालं असं म्हणता येईल. गेल्या अनेक दशकांचा हा संघर्ष होता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सर्वच पातळ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू होते. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मात्र या सुवर्णक्षणाचा ऐतिहासिक साक्षीदार होण्याची संधी आम्हाला दिली. याबद्दल परत एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि अमृतातही पैजा जिंके हे जे आम्ही आधी म्हणत होतो ते आता आम्ही अधिक गर्वाने म्हणू एवढंच सांगू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये खूप आनंदाचा दिवस होता. मराठी भाषेला शासनातर्फे अभिजित भाषेचा दर्जा मिळाला हा संपूर्ण महाराष्ट्रीयन लोकांसाठी आनंदाचा उत्सव होता. ज्याप्रमाणे मराठीला अभिजित भाषा म्हणून मान्यता मिळाली तर मराठी ही सजली आहे या महाराष्ट्रातील विविध बोली भाषेवर. मराठी जर हा समुद्र असेल तर विविध बोलल्या जाणाऱ्या मराठीच्या उपभाषा आहेत, ते त्या एक प्रकारे नद्या आहेत आणि ह्या सर्व नद्या मिळून हा समुद्र सजलेला आहे, तशीच मराठी सजलेली आहे. मराठीसोबत या बोलीभाषेचा सुद्धा सन्मान व्हावा अशी माझ्याकडून अपेक्षा आहे. आज जो मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटला त्याबद्दल मी प्रथम या सरकारचे किंवा जी समिती आणि ज्या लोकांनी यासाठी प्रयत्न केले त्याचे सर्वप्रथम आभार मानतो. आज आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ज्याप्रमाणे आजपर्यंत काही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता, परंतु आज मराठी भाषेला दर्जा मिळाला म्हणून महाराष्ट्रामध्ये एक गौरवाची गोष्ट आहे. त्यामुळं सर्व जे आपले जुन्या काळापासून चालत आलेल्या रीती परंपरा किंवा जे कल्चरल प्रोग्राम चालू या संस्कृती टिकून ठेवण्यासाठी हा एक पाया म्हणून आपण म्हणू शकतो आणि पुढे विकसित करण्यासाठी आपला देश या बाजूने विकसित करेल ही भाषा आपण सर्वसामान्यापर्यंत गोरगरिबापर्यंत भाषा होती जी गोरगरिबापर्यंत पोचण्यात आणखी मदत होईल. त्यामुळे मी प्रथमतः सगळ्या नागरिकांचे प्लस आणि या गव्हर्नमेंटने जो निर्णय दिला याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो. सर्वप्रथम मी महाराष्ट्र सरकारचं धन्यवाद मानेन की त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आहे. हा वर्षानुवर्ष चालत आलेला संघर्ष आज कुठेतरी समाप्त झालेला आहे. त्यामुळे जे काही मराठी भाषा आहे, मराठी भाषेमुळे जे काही आपल्या भारतामध्ये 450 विद्यापीठे आहे त्या विद्यापीठामध्ये प्रत्येक विद्यापीठामध्ये मराठी भाषा ही शिकवली जाणार. त्यासोबतच जे ग्रंथ आहेत त्याचे अनुवादन करायला सुद्धा मिळणार आणि मराठी भाषा ज्या काही संशोधन करणार ते त्या विद्यार्थी त्यासोबतच विद्यापीठ आणि जे काही संशोधक राहणार त्यांना आर्थिक मदत मिळणार आणि अशा पद्धतीने कुठेतरी हरिका बालकापर्यंत आणि हरिका विद्यापर्यंत मराठी भाषेचं त्यांना वाचन करता येणार आणि मराठी भाषा काय होती, शिवाजी महाराज काय होते आणि आपला महाराष्ट्र काय होता याबद्दल त्यांना माहिती मिळणार. यामुळे महाराष्ट्र सरकारचं धन्यवाद. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी
माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासून आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.